डॉक्टर नवनीत मानधनी सरांचे एम्बिशियस कॉमर्स क्लासेस 11वी 12वीच्या बॅचेस जोरात सुरू, फक्त 15,000 रुपयात सर्व विषय. एम्बिशियस क्लासेस. 2 दिवसाआधी पर्वतीजवळील जनता वसाहतीत पाण्याची 18 इंची पाईपलाईन फुटल्याने परिसरातील सुमारे 40 घरांमध्ये पाणी शिरल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या घटनेची पाहणी करायला स्थानिक नगरसेवक तसेच प्रशासन न आल्याने व कोणतीही उपाययोजना न केल्याने परिसरातील सामाजिक कार्यकर्ते संदीप काळे यांनी महापालिकेचं लक्ष वेधण्यासाठी आंबील ओढा परिसरात पोस्टर लावले आहे. आंबील ओढ्या परिसरात 1 दिवस राहून दाखवा आणि 1,00,000 रुपये जिंका अशा आशयाचं पोस्टर लावण्यात आलं आहे. पाण्याची पाईपलाईन फुटल्याने जनता वसाहतीतील घरांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी शिरलं होतं. यामुळे मोठ्या प्रमाणात घरातील वस्तूंचं नुकसान झालं आहे. इलेक्ट्रॉनिक वस्तू, धान्य, अंडी, अन्य सामानाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. आधीच कोरोनामुळे काम गेल्याने दुहेरी संकटाला तोंड द्यावं लागत आहे. घटना घडून 2 दिवस झाले तरी येथे कोणी आलं नाही, कोणतीही विचारपूस केली नाही, म्हणून आम्ही हा मॉन्सून ऑफर लावला आहे. महापौर, स्थानिक नगरसेवक तसेच आयुक्त यांनी 1 दिवस इथे राहावं आणि 1,00,000 रुपयांचं बक्षीस जिंकावं असं पोस्टर लावलं आहे अशी माहिती सामाजिक कार्यकर्ते संदीप काळे यांनी दिली. गेल्या 2 दिवसांपासून घरात पाणी शिरल्याने आमचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. प्रशासनाने आमच्या येथे लक्ष द्यावं आणि मदत करावी अशी अपेक्षा स्थानिकांनी यावेळी व्यक्त केली. परवा दिवशी झालेल्या पावसामुळं अनेक लोकांची घरात पाणी घुसलं, चिखल झाला, लोकांचे खायचे वांदे झाले. स्थानिक नगरसेवकाचं, महापौरांचं आणि संबंधित अधिकाऱ्यांचं त्याकडे दुर्लक्ष होत आहे. कुठलाही अधिकारी बघायला ना आला, ना स्थानिक नगरसेवक तिथं बघितलं नाही काहीच. लोकांची काय हालत आहे, लोकांना खायला नाही आहे, पूर्ण अन्नधान्यावर पाणी घुसलेलं आहे. आणि त्यामुळंच मी ही ऑफर ठेवलेली आहे की राहून दाखवा आणि बक्षिसं मिळवा, 1,00,000ची बक्षिसं मिळवा असं मी ऑफर ठेवलेली आहे. महापौरांना मी असं सांगतो आहे की 1 दिवस आंबीलवाडाच्या बाजूला जी घरं आहेत त्या घरात राहून दाखवा आणि 1,00,000ची बक्षिसं कमवा. ह्याच्यापर्यंत अर्ध पाणी आलं होतं या मशीनपर्यंत. हे बाई, तांदूळ गेले, गहू गेले, तेलं गेली, मीठ मसाला गेला, भाज्या गेल्या, काय सांगावं. आणि ते फ्रीज सगळं पालथं उतानं पडलं, ते देव तर बळबळ गाळातलं शोधून काढले. अहो आता घट बसायचं काल म्हणून शनी एवढा गाळ की सगळं म्हणजे कुठली गोष्ट तुम्हाला सांगावं, साबण नाही, काही नाही, म्हणजे सगळं आता वर ठेवायचं सुद्धा आम्हाला हे नाही. एवढं भरभर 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 पाणी वाढलं नसतं. कालपर्यंत आम्ही साफ करत होतो ना, अजून आहे सगळं जागजागी इकडून गाळाने भरलेले डबे डबे, ही शेल्पी भांडी मांडायची, अजून आहे काय काय साफ करायचं.